कसे काय मंडळी, रविवार मॅचचा दिवस आमच्या बाजूच्या गावात तुळसुली गावात DPL म्हणजेच दादरेकर प्रीमियर लीग स्टार्ट होता आणि आमची आज पहिलीच मॅच होती सकाळची. कालच्या दिवसात आम्ही एक मॅच हरलेलो, आज आमचे 2 मॅचेस होते. अर्जुनची उत्तम फलंदाजी, त्यानंतर आमच्या टीममधल्या प्रत्येक बॉलरची आणि प्रत्येक खेळाडूच्या उत्तम प्रतिसादामुळे आज आम्ही पहिली मॅच जिंकलो. पहिल्या मॅचमध्ये अर्जुनला मॅन ऑफ द मॅच मिळाला आणि आता दुसऱ्या मॅचला बरोच आमचा टाईम होतो. मग काय करायचं तर दगड घेतले. एक झाड दिसले ज्याच्यावरती सुंदर फळं होती, जी की मी पाडून घातले आणि या फळाचं नाव काय असं कमेंट करून नक्की सांगा. माका तर माहिती आहे, आम्ही फळाची मजासुद्धा घेतले. आजचे दोन्ही मॅच जिंकलो, सेमी जिंकलो आणि आम्ही फायनलमध्ये प्रवेश केलो आणि टॉस जिंकून आम्ही बॅटिंगचा निर्णय घेतलो. त्यानंतर आमचे फलंदाजांनी उत्कृष्ट सुरुवात केली आणि विजेंद्रची चांगली सुरुवात आणि त्यानंतर अर्जुनचे मोठमोठे फटके बघून मिळाले, जे की षटकारसाठी होते आणि संध्याकाळ झालेली, ज्यामुळे सामने 4 षटकांचे होते. अर्जुनची उत्कृष्ट फलंदाजी, जे का बाहेरनं प्रेक्षकांचा अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद येत होतो आणि या उत्तम फलंदाजीमुळे 4 ओव्हरमध्ये आमचे 50 रन्स कंप्लीट झाले आणि त्यानंतर प्रत्येक गोलंदाजाने अतिशय उत्कृष्ट गोलंदाजी केली आणि फायनली आम्ही फायनलचा मुकाबला जिंकलो. या लीगचा यंदाचा 5व्या वर्ष होता. सातत्याने आम्ही स्पर्धा खेळतो आणि अतिशय उत्कृष्ट आयोजन असता. फायनलच्या मुकाबल्यामध्ये सामनावीर मिळाला आमच्या विजेंद्रला. संपूर्ण स्पर्धेत बेस्ट बॅटर मिळाला प्रकाश ठाकूर आणि मॅन ऑफ द सिरीज मालिकावीर मिळाला वन अँड ओनली मॅन फ्रॉम मुळदे अर्जुन आंगणे. या स्पर्धेमध्ये द्वितीय पारितोषिक मिळाला आई स्पोर्ट तुळसुली संघ. अतिशय उत्कृष्ट खेळ बघून मिळालो आणि त्यानंतर प्रथम पारितोषिक मिळाला भद्रकाली लिंगेश्वर संघाक. आणि मंडई शेवटचा मोमेंट कसं वाटलो नक्की कमेंट करून सांगा.